नमस्कार, मी वीरा राठोड। पारिजातक या निसर्ग कवितांच्या फेसबुक पेजवरून आज आपण निसर्ग कवितांचा आस्वाद घेत आहोत। अगदी माझ्या लिहिण्याच्या आरंभीच्या काळी जेव्हा मी तांड्यावर राहत होतो त्यावेळेस निसर्गाच्या सान्निध्यात मला जगण्याचा एक अनुभव घेता आला। निसर्गाने ही भरभरून दिलं आणि एक नवी ऊर्जा, एक नवी उर्मी दिली। आणि गुरांच्या पाठीमागे फिरत असताना, गुरं चारत असताना निसर्गाची नाना रूपं मला पाहायला मिळाली। ती नाना रूपं माझ्या शब्दात मी टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे। आणि जे एक संजीवक गाणं असतं, पॉज करून टेलं, निसर्गामध्ये साचलेलं एक जे संजीवक गाणं आहे, एक अमर जे गाणं आहे, ते गाणं मला याच काळामध्ये अनुभवायला मिळालं आणि ते शब्दात पकडण्याचा मी प्रयत्न केला आहे। संजीवक गाणे, कवितेचं शीर्षक आहे संजीवक गाणे। वाऱ्याची हलकीशी झुळूक चुंबून घेते हिरव्या ओठांना, वाऱ्याची हलकीशी झुळूक चुंबून घेते हिरव्या ओठांना, भूल पडते कोवळ्या पिवळ्या देठांना, नाचू लागतात, डोलू लागतात, आतल्या आत फुलू लागतात पाने, नाचू लागतात, डोलू लागतात, आतल्या आत फुलू लागतात पाने, कोण जाणे कोणत्या युगांपासून आनंदाने झाडे गात असतील संजीवक गाणे, कोण जाणे कोणत्या युगांपासून आनंदाने झाडे गात असतील संजीवक गाणे, झाडे गात असतील संजीवक गाणे। आभाळ आणि मातीचं जे काही नातं आहे त्या नात्याची वीण शब्दांमधून टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे। थोडासा निसर्ग जसा स्वच्छंदी, लहरी आणि आल्हाददायक असतो, त्याचप्रमाणे मातीचं आणि आभाळाचं, मातीचं आणि मेघाचं जे नातं आहे ते नातं या कवितेतून टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे। आभाळ निळ थेंबत आलं मातीला कवळ भराया, आभाळ निळ थेंबत आलं मातीला कवळ भराया, भिजून माती धावून जाते आभाळ मुठीत धराया, भिजून माती धावून जाते आभाळ मुठीत धराया, आसुसलेली तिची पापणी तहान डोळ्या सातकवाणी, आसुसलेली तिची पापणी तहान डोळ्या सातकवाणी, पुरे दुरावा धावून ये रे पुन्हा मातीला नाऊ घाल रे, पुरे दुरावा धावून ये रे पुन्हा मातीला नाऊ घाल रे, मोडून खेळ येत आभाळ रुसवा पुरा कराया, मोडून खेळ येत आभाळ रुसवा पुरा कराया, भिजून माती धावून जाते आभाळ मुठीत धराया, भिजून माती धावून जाते आभाळ मुठीत धराया, धावून खाली येतो पाऊस उजवून जातो मातीची कुस, धावून खाली येतो पाऊस उजवून जातो मातीची कुस, भरून येतो मातीचा उर विजानाच ती ढगांचे सुर, भरून येतो मातीचा उर विजानाच ती ढगांचे सुर, भिजत सुरात निघते वरात मातीला नवरी कराया, भिजत सुरात निघते वरात मातीला नवरी कराया, भिजून माती धावून जाते आभाळ मुठीत धराया, भिजून माती धावून जाते आभाळ मुठीत धराया, आभाळ मुठीत धराया, आभाळ मुठीत धराया। निसर्ग हा प्रत्येकाला आपल्याकडे खेचून घेत असतो, आकर्षित करत असतो। निसर्ग आपल्याला खूप काही शिकवत असतो जगण्यासाठी,
आणि असाच त्या निसर्गाच्या सान्निध्यात मीही वावरलो आणि त्या निसर्गाचं रूप शब्दांमध्ये टिपण्याचा प्रयत्न केला। अशीच एक कविता युगायुगांची नाती नावाची कविता, ती कविता मी सादर करतोय। डोंगरास कवळुनी ओथंबलेला मेघ, वर इंद्रधनुची गोंदन भरली रेघ, वळणाने उसळत खेळत जाई पाणी, रानाला सुचते अंतरातली गाणी। अंगास भिडे वाऱ्याचा गारट पक्षी, भुई पांघरून घे हिरवाळीची नक्षी, फांदीतून ये पंखांचा किलबिल नाद, फांदीतून ये पंखांचा किलबिल नाद, आल्हाद जणू जगण्याला घाली साद, शेतात चालली निढळाची पेरणी, शेतात चालली निढळाची पेरणी, ते स्वप्न जगाचे मोहरण्या कारणी, मागे मालन चिंब बावरली रानात, मागे मालन चिंब बावरली रानात, गेला वारा सांगून गुज तिच्या कानात, ती पदर सोडूनी बेधुंद वाऱ्यावरती, मिठीत घेण्या नभास आली भरती, ती पदर सोडूनी बेधुंद वाऱ्यावरती, मिठीत घेण्या नभास आली भरती, पाऊस झेलूनी अंगा खांद्यांवरती, पाऊस झेलूनी अंगा खांद्यांवरती, ही माती जपते युगायुगांची नाती, ही माती जपते युगायुगांची नाती, ही माती जपते युगायुगांची नाती। नदी आणि ती हे दोन्ही शब्द मला समानार्थी वाटतात, म्हणून मी जेव्हा नदीत पाहतो तेव्हा मला नदीमध्ये ती दिसते, आणि जेव्हा मी तिला पाहतो तिच्यामध्ये एक वाहती खळाळती नदी मला कायम दिसत असतं। आणि ती आणि नदी यावरची एक कविता मी या ठिकाणी वाचतोय। एक नदी वाहते माझ्या आतून खोल, एक नदी वाहते माझ्या आतून खोल, नाळेतून फुटलेल्या उगमापासून। तिचं अस्तित्व दिसत नसलं तरी ती व्यापून आहे उभ्या आयुष्याला आदि अंतापर्यंत। मी कैकदा ऐकली आहे एकांतात तिची खळखळ खडका खालूनची, तिचं निष्ठापूर्वक वाहणं कधीतरी समजून घेतलं पाहिजे। एक विशाल पात्र होऊन ती वाहत जाते नितळ निर्मळ खळाळत, अवताल भोवतालचे दगड मातीचे कठोर उजाड प्रदेश हिरवे करीत राहणे एवढीच शिकवण दिली गेलीये जणू तिला। अवताल भोवतालचे दगडा मातीचे कठोर उजाड प्रदेश हिरवे करीत राहणे एवढीच शिकवण दिली गेलीये जणू तिला, जी पदराला बांधून वाहत राहिलीये आपल्याच धुंदीत कसलेच श्रेय न घेता। ती हजारदा आदळते पाषाणाला, ती हजारदा आदळते पाषाणाला, म्हणून फाटली नाही तिची माया की आटली नाही ओल, तिने खडकाला पाडून घळ्या चिकटून ठेवलं लव्हाळ्यागत आपल्या प्रवाहाबरोबर। वाळूच वाळू ही गाळच गाळ साचत राहिला तिच्या ओटी पदरात, वाळूच वाळू मी गाळच गाळ साचत राहिला तिच्या ओटी पदरात, तरी देखील फसू दिले नाही आपले पाय गाळात तिने। आपली कूस कायमच उजवती ठेवून सुपीक बनवली आसपासची भूमी, आपली कूस कायमच उजवती ठेवून सुपीक बनवली आसपासची भूमी, हे उपकार तिचे न फिटणारेच, हे जगणे रमले तुझ्या विशाल पात्रात, हे जगणे रमले तुझ्या विशाल पात्रात, वाहत राहिले तुझ्या प्रवाहाबरोबर। तू भरकटू दिले नाहीस की बुडवले नाहीस माझे अस्तित्व, तू भरकटू दिले नाहीस की बुडवले नाहीस माझे अस्तित्व, मी मात्र खंडित करीत गेलो तुझे पात्र, कळत नकळत जाणून बुजूनही अडवीत गेलो नाना बांध घालून तुझ्या वाहण्याला, कळत नकळत जाणून बुजूनही अडवीत गेलो नाना बांध घालून तुझ्या वाहण्याला, मीच माझ्या जगण्याचा करीत गेलो वाळवंट, मीच माझ्या जगण्याचा करीत गेलो वाळवंट, तू मात्र
कायमच ओली सापडलीस जेव्हा जेव्हा खोदलं तुला, तू मात्र कायमच ओली सापडलीस जेव्हा जेव्हा खोदलं तुला, तुझ्या वाहण्याला अंत नाही बाई, तुझ्या वाहण्याला अंत नाही बाई, एक नदी वाहते माझ्या आतून खोल, नाळेतून फुटलेल्या उगमापासून, एक नदी वाहते माझ्या आतून खोल, नाळेतून फुटलेल्या उगमापासून।